अरे तुला अजून शेतीचं माहित नाही, थांब जरा. 12 लाख लोकांना एकाच दिवशी 6,90,000 लोकांच्या शेतकऱ्यांच्या खात्यात एका क्लिकवर 2,500 कोटी आपण कॅबिनेट मधून दिले. ते मागच्या वर्षाचे आकडे अजितदादांना माहित आहेत. तर ते बाबा 31 मार्च पर्यंत तुम्ही देणार का किती तारखेपर्यंत देणार ते एक महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्या उत्तराच्या निमित्तानं कळावं. चांगली निर्णय घेतला. आधी तर अजितदादांनी सरकारने घेतलेला निर्णय म्हणजे 2 हेक्टरचं 3 हेक्टर आपण केले. SDRFच्या दुप्पट आपण तो निर्णय घेतला. दुप्पट पैसे म्हणजे नियम आपण NDRF सगळे बाजूला ठेवले, डबल केलं आपण. ते आपण मान्य केलं, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. भुजबळ साहेब मी तुमच्या बाजूलाच बसायचो, पण काय व्हायचं तुम्हाला माहित आहे. अजितदादांना जास्ती माहित आहे तिकडे. त्या वाटप झालंय, 700-800 कोटीचं वाटप बाकी आहे, ते सुरू आहे. त्याचबरोबर 755 कोटी सततच्या पावसामुळे झालेलं नुकसान त्याचं वाटप झालंय. 3,300 कोटीची अतिरिक्त मागणी आलेली आहे, त्याची वैधता तपासून त्याची कारवाई होईल. जे रेग्युलर कर्ज फेड करत होते त्यांचा ते पैसे देखील आपण सुरू केले, आणि त्याच्यामधून जवळपास 4,700 कोटीचं वाटप झालेलं आहे. मागच्या वर्षाचे आकडे अजितदादांना माहित आहेत. लोकांना एकाच दिवशी 6,90,000 लोकांच्या शेतकऱ्यांच्या खात्यात एका क्लिकवर 2,500 कोटी आपण कॅबिनेट मधून दिले. ते 2,500 कोटी एकाच दिवशी वाटप झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारे सरकार आहे. मागच्या वर्षी मागच्या वर्षाचे आकडे अजितदादांना माहित आहेत. 5,800 कोटीचा आकडा या वेळेचा आपण जवळपास हा आकडा 12,000 कोटी पर्यंत जाणार आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांच्या मागे आपण उभे आहोत. याचं वाटप झालंय, आणखी जे उर्वरित आहे ते होणार आहे. विरोधी पक्ष नेते. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता वेळेमध्ये परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान कर्जाचं, पीक कर्जाचं वेळेत परतफेड करणाऱ्यांना, तसंच पावसामुळं सततच्या पावसामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं त्याच्याबद्दलचं आणि इतर नैसर्गिक संकटामुळं, ह्या 3 मुद्दे त्यांनी सांगितले. अध्यक्ष महोदय, 4,700 कोटी रुपयाचं वाटप 50,000 रुपयाप्रमाणे काही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना झालं असतं ते म्हणतायत, निश्चितपणे मुख्यमंत्री म्हणतायत म्हणजे झालंच असेल. पण मुख्यमंत्री महोदय, मला आपल्याला सभागृहाच्या ह्या चर्चेच्या निमित्ताने एक गोष्ट लक्षात आणून द्यायची. अजून फार मोठा वर्ग, तर ते बाबा 31 मार्च पर्यंत तुम्ही देणार का किती तारखेपर्यंत देणार ते एक महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्या उत्तराच्या निमित्तानं कळावं. शेतकऱ्यांना, वेळेत परतफेड करणाऱ्यांना, कि बाबा इतक्या तारखेच्या आतमध्ये आमचं सगळं वाटप होईल. कारण तुम्ही ज्या पुरवणी मागण्या दिल्या त्याच्यात पण काहीतरी सहकार विभागाने 1,000 वर काही कोटी रुपये दाखवलेले आहेत, कदाचित ते त्यालाच असतील. तर ते बाबा 31 मार्च पर्यंत तुम्ही देणार का किती तारखेपर्यंत देणार ते एक महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्या उत्तराच्या निमित्तानं कळावं. दुसरी गोष्ट, आपण सांगितलं 6,800 कोटी रुपयाचं वाटप होणं बाकी होतं, त्याच्यातलं 6,000 कोटी रुपये झालेलं आहे. राहिलेले 800 कोटी रुपये किती काळामध्ये पूर्ण होणार ते एक माहिती आम्हाला या निमित्तानं मिळावी. आणि तीसरं, पावसामुळे जे 3,300 कोटी रुपयाचं मदत करणार होते त्याच्यातली फक्त 755 कोटी रुपये झालेले. आज दोन्ही बाजूच्या तुमच्याही बाजूचे सन्माननीय सदस्य चांगली निर्णय घेतला पडलेला आहे, आणि सततच्या पावसामुळे तिथल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे ते पण सगळी मागणी करतायत. आजही राज्यामध्ये तुम्ही सहज आढावा घेतला तर खूप मोठा वर्ग सततच्या पावसामुळे नुकसान झालेला असणाऱ्यांना जी तुम्ही जाहीर केलं, तुम्ही SDRF पेक्षा जास्त जाहीर केलेलं आहे, त्याच्याही बद्दल आमचं काही म्हणणं नाही. चांगली निर्णय घेतला. पण राहिलेले पैसे ते 3,755 कोटी रुपये सोडून बाकीचे जवळपास 2,500 कोटीपेक्षा जास्तीची ती रक्कम आहे, ती पण म्हणजे 3 रकमा, एक वेळेत परतफेड करणारे शेतकऱ्यांचे राहिलेले पैसे, त्याच्यानंतर 800 कोटी रुपयाचे राहिलेले पैसे. आधी तर अजितदादांनी सरकारने घेतलेला निर्णय म्हणजे 2 हेक्टरचं 3 हेक्टर आपण केले. SDRFच्या दुप्पट आपण तो निर्णय घेतला. दुप्पट पैसे म्हणजे नियम आपण NDRF सगळे बाजूला ठेवले,
डबल केला आपण ते आपण मान्य केलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे कारण जे निर्णय घेतला आम्ही तो तुमच्या समोर आहे म्हणजे 2 हेक्टर तो 3 हेक्टर आपण केले एसडीआरएफ च्या दुप्पट आपण तो निर्णय घेतला दुप्पट पैसे म्हणजे नियम आपण एनडीआरएफ सगळे बाजूला ठेवले डबल केला आपण ते आपण मान्य केलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे कारण जे निर्णय घेतला आम्ही तो तुमच्या समोर आहे आणि त्यामुळे जवळपास 6800 कोटीतले 6000 कोटी वाटप झालेले आहे जे 3755 कोटी सततच्या पावसाचं नुकसान आतापर्यंत फक्त घोषणा होत होत्या परंतु देण्याचं काम आपल्या युतीच्या सरकारने केलेलं आहे दादा ही वस्तुस्थिती आहे फक्त बोलत नाही तर देतो आणि त्याचबरोबर हे सरकार जे आहे दोन्ही हाताने सडळ हस्ताने देणार आहे दादा हे घेणार नाही त्यामुळे हा काय म्हणतो होतो ना भुजबळ साहेब मी तुमच्या बाजूलाच बसायचो पण काय व्हायचं तुम्हाला माहित आहे अजितदादांना जास्ती माहित आहे तिकडे त्यामुळे त्याच्यात मला जायचं नाही त्यामुळे आता एकच आहे की हे जे पैसे आहेत याद्या ज्या 3300 च्या नवीन याद्या मुख्यमंत्री बोलतायत 3300 च्या ज्या नवीन याद्या आल्या ती तांत्रिक समिती त्याची तपासणी करते आहे त्याची वैधता तपासते आणि आपल्याला मी सांगतो हे सगळे पैसे जे आपण अगोदरच्या सरकारने निर्णय घेतला 50,000 जे देण्याचा तो पण त्याच्यातलंही वाटप केलेलं आहे हे सगळे पैसे 31 मार्च पूर्वी या शेतकऱ्यांना मिळतील चला